चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मालवणी स्टाईल, कोल्हापुरी स्टाईल, कारवारी स्टाईल, गोवन स्टाईल, आगरी स्टाईल अशा वेगवेगळ्या प्रकारचे मच्छीचे प्रकार आहेत आणि आपण ते सगळे ट्राय करत असतो. कारण आजकाल तुम्हाला यूट्यूबवरती सगळ्या रेसिपीज मिळतात आणि त्या तुम्हालाही करायला आवडतात आणि मलाही तुम्हाला दाखवायला आवडतात. तर आणि उन्हाळा आला ना की आपल्याला फिश जो फ्रेश फिश असतो ते फार कमी मिळतं मार्केटला. तर आपण त्यावेळेला वळतो सुक्या बाजाराकडे. जेवढा ताजा मासा चांगला असतो तेवढाच सुका बाजार छान असतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आगरी सुकट. पण हे आगरी स्टाईल तुमचं प्रत्येकाचं वेगळं वेगळं असेल, पण मला हे माझ्या मैत्रिणीने दाखवलं आणि ती आगरी आहे. तर आपण सुरुवात करूया. तर आपण इथे सुकट घेतलेलं आहे आणि ते सुकट मी तुम्हाला दाखवते की कसं साफ करायचं. सुकट म्हणजे आपली छोटी करंदी असते, ती उन्हामध्ये ते छानपैकी असं वाळवतात आणि मगच आपल्याला ते विकतात. कारण जरा पण ती सुकट जर तुमची करंदी जर ओली राहिली तर त्याला बुरशी होणार. तर आपण काय करूया, इथे मी बाकीचं साफ करून घेतलेलं आहे. आपण इकडे अशी छोटी सुकट घेतलेली आहे. ह्याची ना अशी शेपटी काढून टाकायची आणि डोकं असतं तेही काढायचं आणि मध्ये मध्ये त्याचे जे छोटे छोटे पाय असतात तेही काढायचे आणि असं करून हे आपण साफ करून घ्यायचं. मी 2-3 तुम्हाला दाखवते, बाकी मी सगळं केलेलं आहे. आणि हल्ली ना मार्केटमध्ये तुम्हाला साफ करून व्यवस्थित अगदी मिळतं. म्हणजे आपल्याला आता पूर्वी कसं असायचं की आपण आणायचो, मग ते पुन्हा आपण एकदा उन्हात टाकायचो आणि मग ते साफ करायचं. तर आता तशी वेळ येत नाही, पूर्णपणे साफ करून ते देतात. तर असे मी बाकीचे साफ केलेले आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि गॅस सुरू करूया. आणि ह्याच्यापेक्षा पण बारीक मिळते, तो जवळा असतो, तो पण सुकवून मिळतो, पण तो तुम्ही पाण्यात भिजत घालायला लागतो आणि मग तो तुम्ही वापरायचा. तर आता आपण काय करणार आहोत, तेल घेणार आहोत. तेल साधारण आपण घ्यायचं 3 टेबलस्पून, कारण फिश म्हटलं की थोडंसं तेल जास्त पाहिजे. 3 टेबलस्पून इकडे तेल घेऊया. ते गरम करूया छानपैकी. तर तेल तापेपर्यंत वाट बघूया. तेल तापलेलं आहे. आपण आता इकडे घेऊया लसूण, चांगला 2 टेबलस्पून बारीक चिरलेला घेतलेला आहे आणि तो आपण घालतोय. आणि यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर, थोडासा लसूण परतून घेऊया. आता आपण यात घालूया 2 बारीक चिरलेले कांदे. इथे मी लाल मिरची पावडर म्हणजे आगरी मसाला घेऊन करते लाल. जर तुम्हाला हिरवं करायचं असेल तर तुम्ही फक्त मिरची आणि हळदी पावडर घातलं तरीही चालतं. 1 टोमॅटो बारीक चिरलेला. मीठ बघून घालायचं आहे, कारण ऑलरेडी सुकट जे असतं त्याच्यामध्ये खारटपणा असतो, त्यामुळे मीठ थोडासा अंदाजे बघून थोडंसं कमी टाकायचं आहे. आणि आता हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि आता कांदा आणि जो टोमॅटो आहे तो थोडासा मऊ होऊन द्यायचा आहे. आता आपण काय करूया, हे होतोय कांदा आणि टोमॅटो, आपण ह्याची सुकट घेतली ती टाकूया, म्हणजे थोडीशी ती मऊ होऊन जाईल. आपण झाकण देऊया आणि एक 10 मिनिटं वाट बघूया. बघूया शिजलंय का. छानपैकी शिजलेलं आहे, पाणी पण सुटलेलं आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये घालूया 1 टेबलस्पून आगरी मसाला. आगरी मसाला तुम्हाला मार्केटमध्ये सगळीकडे मिळतो. आणि इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. लिंबा एवढी चिंच घेतली, पाण्यात भिजत ठेवली आणि त्याचा कोळ घेतलेला आहे. आणि आता हे मिक्स करायचं आहे. छान मिक्स झालेलं आहे आणि छान असा सुगंध पसरलेला आहे इकडे. आणि आता फक्त 5 मिनिटं वाट बघायची आणि मग आपण ते मस्तपैकी सर्व करायचं. बघूया तयार आहे का. तयार आहे. मस्त तेल पण सुटलेलं आहे. गॅस बंद करते आणि आता हे काढून घेते. आता ह्याच्यावर कोथिंबीर घालूया थोडीशी गार्निशिंगसाठी. गरमागरम आगरी सुकट तयार आहे. इथे छान असा सुगंध पसरलेला आहे आणि आम्ही आता ठरवलं आहे की हा एपिसोड झाला की मी मस्तपैकी गरम गरम भाकऱ्या करणार आहे आणि आम्ही हे मस्त एन्जॉय करणार आहे. तुम्ही हे करायचं आहे आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.